OnePlus 9 Pro मित्रांनो, OnePlus 9 Pro हो हा जो आहे तो प्रो आहे. OnePlus 9 चा व्हिडिओ ऑलरेडी केलाय, आत्ताच गेलाय, नाही बघितलं तर नक्की बघा. पण OnePlus 9 Pro बद्दल मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्ही बघितला हा व्हिडिओ, ह्या व्हिडिओच्या एंड पर्यंत तुम्हाला कळेल की तुम्ही कुठला घ्यायला पाहिजे. OnePlus 9 Pro घ्यायला पाहिजे, OnePlus 9 घ्यायला पाहिजे का OnePlus 9R सुद्धा आलेला आहे तो घ्यायला पाहिजे. नाही, तो अजून आमच्याकडे आलेला नाही, आल्यानंतर त्याचा सुद्धा व्हिडिओ करू. पण आता बोलूया OnePlus 9 Pro बद्दल. सगळ्यात आधी मी जेव्हा 9 Pro हातात घेतला ना, मला एक फार छान असा धक्का बसला की अरे हलका कसा काय. प्रो जो असतो जनरली तुम्ही OnePlus 8 Pro बघा, OnePlus 7 Pro बघा, मोठे असतात, दणकट असतात, 220-25 ग्रॅमचे असतात. नाही मित्रांनो, हा 200 ग्रॅमच्या पेक्षाही कमी आहे, म्हणजे हलका आहे. बॅटरी छोटी केलेली नाहीये, पण तरी सुद्धा त्यांनी जे काही काम केलेलं आहे ह्याच्यावरती चांगलं केलंय, कारण की वेट जे आहे ते खूप कमी आहे आणि हातात घेतल्यानंतर हेवी फोन असा जाणवत नाही. थोडा पातळ सुद्धा आहे, थोडा छोटा सुद्धा आहे आणि स्क्रीन जी आहे ती अजूनही मोठीच आहे. 6.7 इंची 120 हर्ट्ज 2K, येस 2K स्क्रीन आहे आणि एमोलेड, सुपर एमोलेड तर आहेतच. आणि ही LTPO स्क्रीन आहे. LTPO म्हणजे काय, बेसिकली ॲडॅप्टिव्ह रिफ्रेश रेट. ती स्क्रीन बघते तुम्ही काय करताय आणि त्याप्रमाणे रिफ्रेश रेट चेंज करते. म्हणजे तुम्ही नुसतं असं पुस्तक वगैरे वाचत असाल किंवा एक फोटो कंटिन्युअसली नुसतं बघत असाल तर ते लिटरली 5 हर्ट्ज किंवा 10 हर्ट्जवरती येईल. त्यामुळे काय होईल, जास्त रिफ्रेश नाही झाल्यामुळे तुमची बॅटरी वाचेल. सो इट इज LTPO स्क्रीन जे आहेत ते पॉवर एफिशियंट आहेत, बॅटरी तुमची जास्त जाईल. आणि हो, OnePlus 9 जो आहे तो फ्लॅट स्क्रीनचा आहे, हा जो आहे हा कर्व्ड येतो. पण जर का तुम्ही आधीचे फोन्स बघितले OnePlusचे तर त्याच्यामध्ये जरा जास्तच प्रोनाऊन्स कर्व्स होते, ह्याच्यामध्ये कमी आहेत. आणि त्यामुळे काय होतं, ग्रिपसाठी चांगलं होतं. म्हणजे OnePlus 8 Pro मी वापरत होतो, मला असं वाटायचं की हातातनं घसरेल का काय, ह्याच्याबद्दल तसं वाटत नाही. आणि डिझाईन सांगायचं झालं तर OnePlus 9 बद्दल काय, OnePlus 9 Pro बद्दल काय, इतकं जॅझी नाहीये, प्लेनच आहे. खाली ग्लास सारखं दिसतं आणि वरती मॅट सारखं दिसतं. ओव्हरऑल इट्स अ डिसेंट प्रीमियम लुकिंग डिझाईन. पुढं आणि मागं दोन्हीकडे ग्लास आहे, गोरिल्ला ग्लास 5चं प्रोटेक्शन आहे आणि फ्रेम जी आहे ती मेटलची आहे, म्हणजे बिल्ड क्वालिटी वगैरे ह्याची खरंच चांगली आहे. पण मित्रांनो, पुढं अजून सांगण्याच्या अगोदर जर का पहिल्यांदा आमच्या चॅनलवरती आला, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन वाजवा, ऑल करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील जसं आम्ही एक नवीन व्हिडिओ अपलोड करू. परफॉर्मन्स, आता काय सांगू परफॉर्मन्स बद्दल, म्हणजे आय विल से दिस इज टॉप ऑफ द लाईन. Qualcomm Snapdragon 888 प्रोसेसर येतो ह्याच्यात, UFS 3.1 स्टोरेज टाईप येतं, LPDDR5 रॅम येतं, त्यामुळे परफॉर्मन्स अतिशय चांगला आहे. दोन वेगवेगळे व्हेरियंट्स येतात मित्रांनो याच्यामध्ये, 8 128, 12 256. 4500 मिली अँपिअरची बॅटरी येते, म्हणजे मोठी बॅटरी येते. 65 वॉटचं वायर्ड चार्जिंग येतं, 50 वॉटचं वायरलेस चार्जिंग सुद्धा येतं. येस, 50 वॉट वायरलेस चार्जिंग. आणि वायर्ड बरोबर मित्रांनो 29 मिनिटात अख्खी बॅटरी 0 to 100% होते. काय पाहिजे अजून मित्रांनो. मल्टीमीडिया बद्दल सांगायचं झालं तर वाह, मोठी स्क्रीन आहे, 2K स्क्रीन आहे, एमोलेड स्क्रीन आहे, 120 हर्ट्जची स्क्रीन आहे. व्हिडिओ व्ह्यूइंग एक्सपिरियन्स ॲब्सोल्युटली ग्रेट आहे. स्क्रीन टू बॉडी रेशिओ अतिशय चांगला आहे. याचं चिन वगैरे सुद्धा एकदमच छोटा आहे. सो व्हेरी नाईस व्हिडिओ व्ह्यूइंग अँगल्स चांगले आहेत, स्टिरिओ स्पीकर्स आहेत. सो मल्टीमीडिया एक्सपिरियन्स टॉप ऑफ द लाईन, नेक्स्ट लेवल. मित्रांनो, परफॉर्मन्समध्ये एक सांगायचं राहिलं माझं, हा एक गेमिंग फोन सुद्धा म्हणू शकता. म्हणजे तुम्हाला एक फ्लॅगशिप फोन पाहिजे पण गेमिंग जरा जास्त करता, यू शुड लुक ॲट दिस. का, कारण की ह्याचं जे टच सॅम्पलिंग रेट आहे ते 360 हर्ट्जपर्यंत जातं. येस, म्हणजे गेम खेळताना तुम्हाला क्विक तो जो रिस्पॉन्स आहे, दाबल्या अशी गोळी चालायला पाहिजे, ते सगळं तुम्ही ह्याच्यात करू शकता, म्हणजे होऊ शकता ह्याच्यात. एक मोठी गोष्ट जी OnePlus 9 मध्ये नाही आणि ह्याच्यामध्ये आहे, IP68 सर्टिफिकेशन. म्हणजे पाण्यात धपकन पडला काही होणार नाही, म्हणजे पाऊस बिऊस पडला तर काही नाही, पण पाण्यात ठेवला तुम्ही आणि 15-20 मिनिटं राहिला त्याच्यात पाण्यात तरीही काही होणार नाही. चला कॅमेराकडे वळूया. आणि ह्या वेळेला सगळ्यात जास्त लॉन्चच्या आधी काही बोललं गेलं तर OnePlus 9च्या कॅमेराज बद्दल. का तर हॅसलब्लॅड बरोबर त्यांनी पार्टनरशिप केलेली आहे आणि दिसून येते मित्रांनो, दिसून येते. मी काही फोटोज तुम्हाला दाखवते स्क्रीनवरती, अतिशय सुंदर आहे. जर का स्पेसिफिकेशन बद्दल सांगायचं झालं तर 48 मेगापिक्सेलचा प्रायमरी सेन्सर येतो, 50 मेगापिक्सेलचा अल्ट्रा वाईड सेन्सर येतो, 8 मेगापिक्सेलचा टेलिफोटो आणि 2 मेगापिक्सेलचा मोनोक्रोम. पुढे तुम्हाला 16 मेगापिक्सेलचा सेल्फी सेन्सर मिळतो. पण हे जे सेन्सर्स आहेत हे IMX सोनीचे सेन्सर आहेत. ह्याच्यामध्ये IMX 789 येतो आणि जो OnePlus 9 आहे त्यात IMX 689 येतो. फरक एवढाच आहे की हा जो आहे हा तुमचा 4K 120 FPS पर्यंत व्हिडिओज काढू शकतो, वेअरएज दॅट वन IMX 689 जो आहे तो 60 FPS. दोन्हीही फोन्स 8K व्हिडिओ रेकॉर्डिंगला सपोर्ट करतात. फोटोज बद्दल सांगायचं झालं तर नॉर्मल कंडिशन्समध्ये मी जेवढे फोटोज बघितले, सेल्फी काढले, सगळे टाईपचे फोटोज काढले, लो लाईटमध्ये सुद्धा थोडे बहुत काढले, ते स्क्रीनवरती दाखवतोय. इनिशियल इम्प्रेशन्स ह्या फोनचे, कॅमेरा जो आहे
खरंच मच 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 इम्प्रूव्ह. अहो एक तर फीचर याच्यामध्ये प्रो मोडमध्ये आहे 12 बिट रॉ फोटोज सुद्धा तुम्ही काढू शकता. आय मीन हे 12 बिट रॉ म्हणजे अगदी DSLR वगैरे मध्ये असणारे फीचर्स आहेत ते आता फोनमध्ये आले. आणि मित्रांनो सगळे सेन्सर्स येतात, इन डिस्प्ले फिंगरप्रिंट सेन्सर येतो, फेस अनलॉक येतं, कॅमेरा टू APIचा सपोर्ट आहे, वाईड वाईन L1चं सर्टिफिकेशन आहे, नोटिफिकेशन लाईट नाही आहे, पण इथे एक छोटंसं LED इंडिकेटर येतो जेव्हा म्हणजे ते प्रायव्हसी फीचर आहे बेसिकली की तुम्हाला जेव्हा तुम्ही कॅमेरा यूज करताय तर तिथं ग्रीन येईल, मायक्रोफोन जर का फोन यूज करते कुठला ॲप यूज करते येलो येईल म्हणजे तुम्हाला कळतं. सो ऑल दीज थिंग्स आर छोटे छोटे फीचर्स भरपूर आहेत. SAR व्हॅल्यू सुद्धा विदिन लिमिट्स आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. ओव्हरऑल दिस इज आउट अँड आउट अ ग्रेट फ्लॅगशिप ॲट दिस पॉईंट ऑफ टाईम. आणि कुणी घ्यायला पाहिजे जर का तुम्ही एक वनप्लसचे फॅन आहात, तुम्ही नेहमीपासनं त्यांचा जो प्रो व्हेरियंट आहे तो वापरतात, माझ्यासारखा माणूस मी OnePlus 1 पासनं सगळे फोन्स वापरतोय वनप्लसचे अँड आय एम गोइंग टू यूज अ प्रो OnePlus 9 Pro. येस, तुम्हाला ह्याच्याबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की खाली कमेंट सेक्शनमध्ये विचारा, कारण की फुल रिव्ह्यू OnePlus 9 आणि 9 Proचा असा कंबाईंड एक फुल रिव्ह्यू मी करणार आहे एक 10 दिवसात. तर तुम्ही प्रश्न विचाराल ते प्रश्न मी वाचेन आणि त्याची उत्तरंसुद्धा त्या फुल रिव्ह्यूमध्ये नक्की देईन. व्हिडिओ आवडला लाईक नक्की करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.